ही पडींग शेतां पिकोवपाक लागून आमी सगळेच जाण एकवटून ही शेतां लागवडीक हाडुया आनी आमच्या मयांतलो जास्तीत जास्त जे भात पिकोवपाचो जो रिकॉर्ड आसा पळोवंक गेल्यार तुमी आयकलां आसतलें केन्ना तरी की मयांत सगळ्यात जास्त पीक हे भाताचे आमच्याच गोंयांत पयलो नंबर आमचो आसता. तसो हो नंबर आमकां दवरपाक लागून आमी सदोदीत फुडें सरया. सेदा वेदांता कंपनीचे जे सहकार्य आसा हे आमकां सदोदीत लाभात रावतले. हो जो 1 वर्साचो फंड तेंच्यांनी रिलीज केल्लो आहा, दुसऱ्या वर्साचो फंड आमकां नव्या प्रकल्पांनी नव्या रुपान पळोवपाक मेळटले. हे अशेंच सहकार्य तेंचे लाभात आसा आमकां. तशें तुमी पळयता आसतले अनेक माध्यमांसून ते जेन्ना सेवे खातीर येतात, आतां तेंच्यो हेल्थ मळाचेर म्हणजे आरोग्य मळाचेर लोकांचें आरोग्य बरें उरचें म्हणून तेंच्यो मोबायल व्हॅन जे येता तितून सुद्दां आमचे काही नागरीक हेजो बरो फायदो घेतात. तशें एज्युकेशन मळाचेर गेल्या फाटीं पयलें आसतलें तुमी आमच्या सातेरी देवीच्या प्रांगणांत आमी असंख्य अशा भुरग्यांचे फेलिसिटेशन केल्लें. जवळ जवळ 300-400 भुरग्यांचे फेलिसिटेशन केल्लें. आमी तांकां स्कॉलरशीप दिल्ली तांच्या माध्यमांतसून दिल्ली आनी अशे तरेन वेगवेगळ्या क्षेत्रांत तांचें सहकार्य आसा. तुमचें पाठबळ जशें आमकां मेळटा तशेंच ह्या कंपनी खातीर पाठबळ दिवपाक लागून आमी सदोदीत संघटीत जावया. शेतकारांचे जे प्रश्न आसता ते सुटावो करपाक लागून ते प्रामुख्यान जास्त भर दिता आनी ही चड जमेची गोष्ट आसा. कुंभारवाडा इथे जे बंधाऱ्याचे कन्स्ट्रक्शन कार्यक्रमाचे इनॉग्रेशन करतोय त्याचा फायदा मला वाटतं सगळ्या गावकऱ्यांना निश्चितचपणे होईल. मला वाटतं बहुतेक 15 ते 20 एकर ऑफ लँड विल गेट कल्टिवेटेड अँड विल गेट बेनिफिटेड ऑफ दॅट. सर जसं म्हणतात त्याच्यापेक्षाही जास्त त्याची व्याप्ती असेल. बहुतेक मला वाटतं 100पेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. पुढे जाताना आम्ही सांगू इच्छितो की या बॅक टू फार्मिंग इनिशिएटिव्ह हा आम्ही मला वाटतं पिलगाव पंचायतीमध्ये सुद्धा तो हे केलेला होता आणि सारमाणा क्षेत्रात मला वाटते हेल्पिंग हँड्सच्या अंतर्गत तिथे पण आम्ही 20 हेक्टरचा शेतजमिनी लागवडीखाली आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. 40 हेक्टर व्हेरी करेक्ट. सो आता बाब किन्नडकरांनी ज्यांना सांगितलेले की प्रत्येक वर्षी थोडी तरी जमीन काय होईना पण प्रत्येक कंपनीने इनिशिएटिव्ह घेऊन ती लागवडीखाली आणण्याचा प्रयत्न करा. हा विचार खरंच स्वागतार्ह आहे आणि आम्ही तो कन्सिडर करू. जितके सहकार्य आमच्याकडनं होईल तितक्या सहकार्य करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि असले कुठलेही प्रपोजल तुमच्याकडे असल्यास प्रत्येक नागरिकाला ही विनंती आहे किंवा प्रत्येक जणालाही विनंती आहे. पंचायतीची सभासद सुद्धा इथे अवेलेबल आहेत त्यांना सुद्धा विनंती आहे की बाबा असला प्रपोजल कुठे आहे तो आमच्या लक्षात आणा आणि आम्ही निश्चितपणे त्याचा विचार करू आणि याच्यासाठी सहकार्य करू. सो आज जो हा प्रोग्राम आहे त्याच्या दूरगामी परिणाम जे आहेत ते सगळ्यांना उपभोगता आले पाहिजे. त्यासाठी असल्या नवीन नवीन संकल्पना या गावात कशा राबवता येईल त्याच्यासाठी जो पाठपुरावा प्रेमेन सर करतायत त्यांचे निश्चितपणे हे प्रयत्न फलदायी होतील आणि पुढे सगळ्यांना याचा फायदा होईल अशी मी आशा करतो. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.